नमस्कार मित्रांनो, एमपीएससीच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। तर बघा मित्रांनो, एमपीएससीकडून नवीन अपडेट आलेले आहेत। तर एक आहे आरक्षित जागांविषयी आणि दुसरी जी अपडेट आहे ती आहे निकालासंदर्भात। तर या दोन अपडेट आपण एकच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे। चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट आता आपण बघूया। तर बघा, एमपीएससी आयोगाने नेमकं काय म्हटलेलं आहे त्या संदर्भात ही माहिती आहे। तर बघा, विविध विभागातील पदसंख्या आणि आरक्षित जागा हा विषय आयोगाच्या अखत्यारीत येत नाही। मित्रांनो, सर्वात पहिली जी अपडेट आहे ती व्यवस्थित समजून घ्या, ही जी पहिली अपडेट आहे। तर विविध विभागातील पदसंख्या आणि आरक्षित जागा हा विषय आयोगाच्या अखत्यारीत येत नाही मित्रांनो, असं नेमकं स्पष्ट एमपीएससीने केलेलं आहे। नेक्स्ट बघा, राज्य शासनाच्या अखत्यारीत हा विषय येतो। मित्रांनो, हा जो विषय आहे आरक्षित पदसंख्येचा, आरक्षित जागांचा, तो जो आहे तो राज्य शासनाच्या अखत्यारीत हा विषय येतो असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे। शासनाने दिलेल्या मागणीपत्रानुसार आम्ही भरती करतो। तर बघा मित्रांनो, भरतीविषयी देखील त्यांनी स्पष्ट रीतीने माहिती दिलेली आहे। शासनाने दिलेल्या मागणीपत्रानुसारच शासन जेव्हा आदेश देईल तेव्हाच आम्ही भरती करतो आणि भरती करणार असं इथे त्यांनी म्हटलेलं आहे, हे स्पष्ट केलेलं आहे। नेक्स्ट बघा, आरक्षित जागांचा विषय आमच्याकडे येत नाही असं एमपीएससीने आयोगानं एका परिपत्रकातून म्हटलं आहे। तर बघा मित्रांनो, आरक्षित जागांविषयीचा जो आमच्याकडे तो विषय जो आहे तो येत नाही आणि असं एमपीएससीनं इथे म्हटलेलं आहे एका परिपत्रकातून। तर एमपीएससीच्या सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक महाराष्ट्र लोकसेवा अभियांत्रिकी सेवा 2020 आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2020 या तिन्ही पूर्वपरीक्षाचा निकाल हा पुढच्या आठवड्यात लागणार आहे अशी माहिती एमपीएससी आयोगानं दिली आहे। तर बघा मित्रांनो, या ज्या तीन परीक्षा आहेत, तर बघा कोणकोणत्या तीन परीक्षा आहेत, तर बघा एमपीएससीच्या सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक महाराष्ट्र लोकसेवा अभियांत्रिकी सेवा 2020 आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2020 या तिन्ही ज्या परीक्षा आहेत मित्रांनो, याचा जो निकाल आहे तर तो निकाल आता पुढच्या आठवड्यात लागणार आहे। अतिशय ही आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे तुमच्यासाठी। तर बघा मित्रांनो, दोन अपडेट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, आरक्षित जागांविषयी आणि ज्या परीक्षांचा निकाल आहे एमपीएससीच्या परीक्षांचा, तर या तीन परीक्षांचा निकाल पुढील आठवड्यात लागणार आहे आता आपल्याला कळणारच आहे मित्रांनो। जशी अपडेट येईल तशी मी तुम्हाला सांगणारच आहे। महत्त्वाचं म्हणजे एमपीएससी आयोगाने नेमकं काय म्हटलेलं होतं ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे। महत्त्वाचा जो विषय होता तो पदसंख्या विषय होता, आरक्षित जागांविषयी होता आणि निकालासंदर्भात ही अपडेट होती मित्रांनो। संपूर्ण माहिती नीटपणे तुम्हाला समजून मी सांगितलेली आहे। तर मित्रांनो, एमपीएससीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। धन्यवाद।